कोई नहीं, अभी आपकी। राणा भाऊजी आता तुम्हीच काय तर करा बरं। आमचं हे तर काय ऐकणं झाल्यात बघा। का काय झालं? अहो इथं उकाड्यानं एवढा जीव चाललाय, आम्ही साधं मन रमावं म्हणून टीव्ही मागतोय तर नाही म्हणत्यात बघा। नाही जाऊबाईंसाठी तुम्ही एवढी कपाटभर पुस्तकं आणल्यात, आम्ही साधं टीव्ही मागतोय तर तेवढा बी मिळू नये काय आमसनी? कधी पाहिजे टीव्ही? उद्या आणलात तरी बी चालतंय। ठीक आहे आणतो। हां ते एलईडी टीव्ही आणा बरं का, त्यानं डोळ्याला जरा ताप कमी होतोय। राणा भाऊजी या घरात तुम्हाच काय ते आमची काळजी आहे बघा, लई उपकार होत्या तुमचे। असं काय म्हणताय वहिनी? मी उद्या आणतो की टीव्ही। हा पण पक्का आणशील ना वय? नाही नाही तर ते टेबल खुर्ची सारखं व्हायचं। नाही उद्या मी दोन्ही बी आणतो। नाही नाही नुसतं टीव्ही आणलं तरी बी चालतंय। ठीक आहे जाऊ बैसनी, डिस्टर्ब तर नाही ना केला आम्ही। ठीक आहे तुम्ही आराम करा, आम्ही आलो। काय झालं? काय झालं? आम्ही काही म्हणलंय आणि तसं झालं नाही असं कधी होईल का? नाही उद्या आमच्या खोलीत टीव्ही येणार। मानलं बरं का ताईसाहेब तुम्हासनी? आता टीव्ही आला का नाही की टीव्ही बघताना तू आमचं पाय चेपून द्यायचं? चालतंय ताईसाहेब, मला की नाही असं झालंय कधी एकदाचा एलईडी टीव्ही येतोय आणि मी तो गाण्याचं चॅनल बघते। टीव्ही आमच्यासाठी येणार आहे ना वं? आम्ही ठरवू ते बघायचं। बर तुम्ही काय बघणार आहे सर? ते नंतरचं नंतर ठरवू, टीव्ही आमच्यासाठी येणार आहे आम्ही बघणार टीव्ही। चंदी तुला खरं सांगतो आमासनी बी असं झालंय ग, कधी एकदा उद्याचा दिस उजाडतोय। देवा लवकरात लवकर टीव्ही येऊ दे रे बाबा। नमस्कार साहेब। नमस्कार, बोला साहेब। खालच्या हिरीतला गाळ काढायचा म्हटलं तरी नाम्या त्याच्या शेतात ना गाड्या जाऊ देणार नाही म्हणतोय। साहेब तुम्हीच सांगा, त्याच्या गाड्या माझ्या शेतात न गेल्या तर माझ्या पिकाचं नुकसान होणार नाही का? अरे पिक काढून झाल्यावर काढा की गाळ साहेब? उन्हाळा आहे त्यावर गाळ काढून घेतला पाहिजे म्हणतोय। आता पावसाळा आला की गाड्या रुतणार नाहीत होय। ते बी खरंय, एक काम करा नाम्याचं पीक निघालं की मग काढा गाळ। आणि तोपर्यंत एक काम करा, तुमच्या दोघांच्या मध्ये मातीन मुरून टाकून रस्ता करून घ्या। अरे पुढं माग तुम्हालाच उपयोगी पडेल। या नमस्कार। सोपाने कोरोना का ढकलत आणले साहेब? शाळेला सुट्ट्या पडल्यात आणि चावडीमध्ये क्रिकेट कावल्याकडे खेळतात। अहो ते गाण्याचे टक्कर फुटता फुटता राहिले। अरे हा साहेब तुम्ही सांगून का उपयोग नाही? नाना पाटील बाईंनी सांगितलं की सगळं ऐकतात म्हणून मी यासनी इकडे घेऊन आलोय। इकडे या। असं कुणाला लागेपर्यंत खेळतात का? सरळ मैदानात खेळायचं किंवा घरी जाऊन खेळायचं? तुम्ही एक काम करा, उद्यापासून रोज यांना इथेच सोडत जा। उद्यापासून सगळ्यांनी इथे यायचं, आपल्याकडे खूप सारी पुस्तकं आली आहेत, रोज त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला सांगत जाईन। चल मंडळी या। राम राम। या वहिनी। ओ वहिनी राणा
हे काय आणलंय? अहो वहिनींसाठी टीव्ही आणलाय. मी टीव्ही आणू नका म्हणून सांगितलं तरी बी आणलास. मामांची अहो ते आम्ही राणा भाऊजीसनी फक्त म्हणलं घरातला टीव्ही जुना झालाय तर डायरेक्ट नवाच आणला का काय? वहिनी आपण का आठून बघूया काय टीव्हीवर? अजिबात नाही. बघितलं ही अशी पोरं बिघडतात. जा टीव्ही परत देऊन ये. असं काही नाही आबा, आपण टीव्हीवर खूप सारे चांगले कार्यक्रम पण बघू शकतो. अहो काय चांगलं नसते, पुस्तकांनी ज्ञान वाढते. टीव्ही मुळे काय होते आबा? टीव्ही मुळे सुद्धा आपल्याला खूप माहिती मिळते, समज वाढते. हल्ली टीव्हीवर खूप चांगले कार्यक्रम असतात, डॉक्युमेंटरी फिल्म्स असतात, काही चांगल्या फिल्म्स असतात, बरेचसे चांगले कार्यक्रमही असतात, आपण ते बघू शकतो. नका देऊ टीव्ही परत. तुम्ही म्हणताय तर राहू द्या. राणा हा टीव्ही इथं ओसरीवर राहील, कळलं का? रे तुम्ही सगळ्यांनी कार्टून बघायचं नाही, बाई सांगतील तेच बघायचं. घे टीव्ही लावायला घे आणि रिमोट ओरल्या सुनबनकडे द्यायचं. या टीव्ही लावून घ्यायचं. होय चला पळा. मी काय सांगितलंय ते नीट लक्षात ठेवा. तरी मी म्हणलं होत सारखं ते आपलं नाव बदलायचं नाव बदलायचं असं म्हणू नका. सांग समज उलटच होते. आता खास तुमच्या तोंडात येत आहे राहिला आणि गेला तो डायरेक्ट थोरला ताईसाहेबांच्या घशात. इकडे आवाज असू द्या. मोजून घेतलेत ना? हो घेतले. कपडे आणतानाही मोजून आणा. राधाताई हे काय आज जायचं नाही वाटत शेतावर? अहो जायचंय की लई काम आहेत शेतात, जाऊ काय? हो दे मी ठेवतो. नाही राहू दे. बर दुपारच्याला मी घरी येतो जेवायला, तू गा उन्हात डबा घेऊन येऊ नकस. राणा सकाळ धरणं 3 वेळा सांगितलंस, कळलं की मला तू दुपारच्याला घरला जेवायला येणार आहेस म्हणून. नाही तसं नाही का, मला वाटलं कामाच्या गडबडीत ऐकलं नसशील. समजलं मला, जा आता. गोदक्का दे मी ठेवतो. अरे अगं दे. अंजली यो राणा काही सुधारायचा नाही. अहो तुमची पुस्तकं वाचून झाली काय? पाहिजे तर अजून आणतो. अहो कालच तर आणलेत ना तुम्ही पुस्तकं, एवढ्यात कशी वाचून होतील? तुमचा काय भरोसा नाही, संपोशीला बी लागेल. जाऊ काय?
ते माळवा बिळ काय आणायचंय काय? भाजीपाला म्हणतोयस वे, हाय समद घरात, मग जा तुम्ही. नाही, तुझ्या मनात जायचं नसेल तर राहू दे, उगस ये जा करू नगस. ते मी म्हणजे तुझ्या मनात नाही जायचं. राणाजी, काम न करून कसं चालेल? माझ्या इतकंच तुम्ही शेताकडे लक्ष द्यायला हवं ना. एकदम बरोबर बोललात बघा तुम्ही, घरात बसून कसं चालेल, काम तर करायलाच पाहिजे, है की नाही गोदक्का? होय की. जाऊ काय, जातो. गोदक्का, ते दुपारला जेवायला मी घरला येतो. राणा, आता लई येळा ऐकलं, असं कर, तुला एकट्यानं जायचं होत नसल तर अंजलीला धाडू काय तुझ्या संग? नाही नको, जातो मी. आता जाशील काय खरा? जातो. तुम्ही कशाला आले तिकडे कालवा करायला? अरे घरात बसून कर म्हणा झालं तर म्हणून आले आम्ही. मग चला माझ्या संगत शेतात. शेताकडे काय काम आहे आमचं? मला बिलाई कटा येतोय, चला की. काल पवायला शिकव म्हटलं तर कल्टी मारलास की, आणि आज तुला कंटाळा आल्यावर लगेच जायचं वय, मग जा तू, जा तूच. तसं नाही, अंजलीबाईंना पुस्तकं वाचायची आहेत, त्यांना वाचू द्या. तुम्ही चला माझ्या संगत. अजिबात नाही, आमच्या वहिनी आम्हाला गोष्ट सांगणार आहेत, आणि ते सोडून आम्ही तुझ्या संगत कशाला येऊ ना. जा तू, जा तूच. मी या परत माझ्याकडे, मग दावतो तुम्हासनी. अंजली, राणा सूरज बारकी होती का नाही? तवा ह्यो वाडा असाच गजबजलेला असायचा बघ पोरा सोरा. तुला एक सांगू, तो भाले आहे का नाही पैलवान? तो भाले आणि आमचा राणा पायऱ्यावरनं गडगडत खाली आली. आम्ही लागला असेल म्हणून बघायला गेलो तर पायरी तुटली होती आणि ही दोघं हसत होती. लई वर्षांनी घर भरल्यासारखं वाटतंय बघ. तिला
काय का हिम्मत? हाय साहब, तुमचा समदार उभा केल्यासारखा झालाय बघा. एवढी जादूंची लेख गप बसावं लागते. आमासनी चॅलेंज करू नका चंदे. आमच्या वाट्याला कुणी भी गेलं तरी आम्ही त्याशी सोडत नसतो हे ध्यानात ठेव. असं मग जाऊ बरं खाली आणि एकेकाला द्या बरं फटक. मला तर वाटतंय यातली एक बी पोरग कुणाच्या बाला घाबरणार नाही. सिद्धार्थ बास आता चला, आता दंगा नाही करायचा इकडे. आता सगळ्यांनी शांत बसायचं. मी आता पुस्तकातली गोष्ट सांगते तुम्हाला. वहिनी जरा सरबत करा की लय ऊन आहे. देते मी, पण तोवर तुम्ही इथे दंगा न करता शांत बसा. हा आलेच. हे तू बघ टीव्ही, कालचाच आहे ना? वय आमच्या मामाच्या गावात बी तसलाच चपटा टीव्ही आहे. लय भारी दिसतय त्यात. कुणाला लावायचं टीव्ही? हे मला लावायचं की? अरे आमच्यात बी तसलाच आहे. काय थापा मारालाय? तुमचा टीव्ही चौकोनी आहे, भेताळात घुसवून ठेवलायसा म्हणून चपटा दिसतोय. असू दे, तरी बी मला लावायचंय. आणि चपटा काय आणि चौकोनी काय, एकच की? आणि रिमोट कळला म्हणजे झालं की? चला लावया. रिमोट माझ्याकडे ना, मी लावतो. काय लावायचंय ते मला आवडते ते लावकी. मग आमसनी न विचारता टीव्ही कसा काय लावला बरं? चंदे उलट न तापून आणि एकेकाला चटकेच दिले पाहिजेत बघ. जा हे बघ, हे बघ, हे बटन आहे का? नाही, याच्याने टीव्हीचा आवाज कमी होतो आणि या बटनाने टीव्हीचा आवाज वाढतो. पण टीव्ही मोठ्या आवाजात कधी भी बघायचा नाही. कानाचा पडदा फाटतोय, डोळ्याला चष्मा लागतोय. हा एवढी शानी बाळ तुम्ही आणि असं कसं वागता र बघा. अवखर तुम्ही तर ते बरोबर बोलताय. लहान मुलांनी असा एवढा वेळ टीव्ही बघायचाच नसतो. चला तुम्ही आता सगळे इथे बसून घ्या, मी तुम्हाला सरबत देते. बसा बसा. आम्ही येतो. चल चंदे घ्या. मस्त आहे सरबत. सरबत नाही, कैरीचं पन्ह आहे ते. हा तेच ते, पण लय मस्त आहे पन्ह. दररोज देणार ना मामासनी? हो देईल, पण आता आधी हे पटपट संपवा, मग मी तुम्हाला गोष्ट सांगणार. साहेब आपल्याला पण पिणार का असं साधं विचारलं बी नाही. तुझा जीव जर पाण्यातच अडकला असेल तर जाऊ आणि ढोस पण. चिडताय कशा पाई? मग काय करायचं? आम्ही म्हणलंय तसं आमच्या हातात टीव्ही आलाय, त्याचं कौतुक करायचं सोडून पण याच पडलंय तुला. तायसा तुमचा कोणी नाद करायचाच नाही. बरं तायसा
टीव्ही आलाय, रिमोट कुठे तुमच्याकडे?